नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण भारताचा प्राकृतिक भूगोल आणि त्यावरील सब टॉपिक तो म्हणजे भारताचा विस्तार, आकार व क्षेत्रफळ ही सर्व डिटेल्स आजच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर करणार आहोत विथ यूजिंग मॅप। ठीक आहे, तर आपण सर्व डिटेल्स नकाशासह पाहणार आहोत। आणि मित्रांनो, ह्या अगोदर झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर्स पाहिजे नसतील तर नक्की जाऊन पहा। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर आज आपण टॉपिक पाहणार आहोत भारताचा प्राकृतिक भूगोल आणि त्यातला सब टॉपिक तो म्हणजे भारताचा विस्तार, आकार व क्षेत्रफळ हे आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत। तर सर्वात प्रथम पाहूया भारताचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे। तर भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आहे 8°4' 28 उत्तर अक्षवृत्त ते 37°6' 53 उत्तर अक्षवृत्त। ठीक आहे, ह्यावर ऑलरेडी एकदा क्वेश्चन विचारला गेलेला आहे, त्यामुळे इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे, लक्ष देऊन ऐका। 8°4' 28 उत्तर अक्षवृत्त ते 37°6' 53 उत्तर अक्षवृत्त, म्हणजे सुमारे 8° उत्तर अक्षवृत्त ते 37° उत्तर अक्षवृत्त इतका भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आहे। ठीक आहे, 8 ते 37। त्यानंतर भारताचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे, तर 68°97' 33 पूर्व रेखावृत्त। ठीक आहे, रेखावृत्ती असल्यावर कुठे येतो तो पूर्व रेखावृत्त ते 97°25' 47 पूर्व रेखावृत्त। ठीक आहे, 68 ते 97 म्हणजे साधारण सुमारे 68° पूर्व रेखावृत्त ते 97° पूर्व रेखावृत्त इतका भारताचा रेखावृत्तीय विस्तार आहे। पण अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय म्हणजे तरी काय, तर मित्रांनो, ही आपली जर पृथ्वी आहे तर त्यातून ज्या उभ्या लाईन असतात, ठीक आहे, त्याला आपण रेखावृत्त म्हणतो आणि त्यातून ज्या आडव्या लाईन असतात त्यांना आपण अक्षवृत्त असे म्हणतो। ठीक आहे, आणि सर्वात मोठा अक्षवृत्त कोणता, तर तो आहे विषुवृत्त, जो 0°C वर आहे। ठीक आहे, तर आडव्या लाईन म्हणजे काय, तर त्या आहेत अक्षवृत्त आणि उभ्या लाईन त्या काय आहेत, रेखावृत्त। ठीक आहे, अक्षवृत्तीय विस्तार किती आहे, 8° ते 37° उत्तर अक्षवृत्त आणि रेखावृत्त किती, 68° ते 97° पूर्व रेखावृत्त। ही सर्व डिटेल्स आपण मॅपमध्ये पाहणार आहोत। आणि रेखावृत्तीय दृष्ट्या आपला भारत पूर्व गोलार्धामध्ये आहे। ठीक आहे, रेखावृत्तीय दृष्ट्या आपला भारत कुठे आहे, तर पूर्व गोलार्धामध्ये, आणि अक्षवृत्तीय दृष्ट्या उत्तर गोलार्ध म्हणजे उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आपला भारत आहे। ठीक आहे, पुढे जाऊया। तर आता आपण पाहणार आहोत भारताची प्रमाणवेळ। ठीक आहे, तर भारताची प्रमाणवेळ 82.5 पूर्व रेखावृत्त आहे। किती आहे, 82.5 पूर्व रेखावृत्त आहे। अलाहाबादची जी स्थानिक वेळ आहे तीच भारताची प्रमाणवेळ असते। अलाहाबाद ज्याला आपण आता प्रयागराज म्हणून ओळखतो। ठीक आहे, यूपीमध्ये आहे, हे यूपीमधलं डिस्ट्रिक्ट आहे। अलाहाबादची जी स्थानिक वेळ आहे म्हणजे आता प्रयागराजची जी स्थानिक वेळ आहे तीच भारताची स्थानिक वेळ मानली जाते। ठीक आहे, तर कोणतं रेखावृत्त जातं, तर 82.5 पूर्व रेखावृत्त जातं, लक्षात ठेवा। आणि भारताची प्रमाणवेळ ग्रीनिचपेक्षा 5.5 तासांनी पुढे आहे। ठीक आहे, किती, तर ग्रीनिचपेक्षा भारताची प्रमाणवेळ ही 5.5 तासांनी पुढे आहे। त्यानंतर भारताचा द्वीपकल्पीय आकार। भारताचा द्वीपकल्पीय आकार कसा आहे, तर तो त्रिकोणाकृती आहे। ठीक आहे, तर आशिया खंडात टोटल किती 3 द्वीपकल्प आहेत, ते कोणते, एकतर सौदी अरेबिया, त्यानंतर भारत आणि इंडो चायना। ठीक आहे, किती आहेत, आशिया खंडात टोटल 3 द्वीपकल्प आहेत, म्हणजे आपला भारत एक आहे, त्याचा आकार त्रिकोणाकृती आहे, आणि बाकी 2 कोणते, तर सौदी अरेबिया आणि इंडो चायना। ठीक आहे, असे 3 द्वीपकल्प आहेत आणि यापैकी म्हणजे या 3 द्वीपकल्पांपैकी भारत हे एक सर्वात मोठे द्वीपकल्प आहे। ठीक आहे, भारत हे एक मोठे द्वीपकल्प आहे आणि भारताचं आकारण किती आहे, साधारण त्रिकोणाकृती आकार आहे आपल्या भारताचा। आणि त्याचा पाया कुठे मित्रांनो, तर पाया उत्तरेस आहे व त्रिकोणाचे जे टोक आहे ते दक्षिणेस आहे। आणि कुठे आहे, दक्षिणेला कोणतं महासागर आहे, तर दक्षिणेला हिंदी महासागर आहे। ठीक आहे, तर आकार कळाला, त्रिकोणाकृती आहे आणि त्याचा पाया कुठे आहे, तर पाया उत्तरेस आहे आणि टोक दक्षिणेस आहे। हिंदी महासागर जे आपल्या दक्षिणेला आहे त्या बाजूस आपल्या भारताचं टोक आहे। ठीक आहे, त्रिकोणाचं टोक कुठे आहे, तर दक्षिणेला आणि पाया उत्तरेला। ठीक आहे, तर कळालं असेल भारताचा द्वीपकल्पीय आकार
तर आता आपण पाहणार आहोत भारताचे क्षेत्रफळ. तर भारताचे टोटल क्षेत्रफळ किती आहे? 32,87,263 चौरस किलोमीटर इतके भारताचे क्षेत्रफळ आहे. ठीक आहे. आणि जगामध्ये क्षेत्रफळानुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो 7वा क्रमांक. ओके मित्रांनो. तर सुमारे किती आहे? तर 32,87,000 चौरस किलोमीटर. आणि एक्झॅक्ट किती? 32,87,263 चौरस किलोमीटर इतके भारताचे क्षेत्रफळ. आणि यावर क्वेश्चन विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि जगामध्ये भारताच्या क्षेत्रफळाचा वाटा किती आहे? तर 2.46%. हे पण इम्पॉर्टंट आहे. किती आहे? 2.46% इतका पूर्ण जगामध्ये भारताच्या क्षेत्रफळाचा वाटा आहे. आणि ती किती आहे? 32,87,263 चौरस किलोमीटर. आणि रँक कितवा लागतो? तर 7वा रँक लागतो. ठीक आहे. आणि कोणकोणते कंट्रीज याच्या अगोदर आहेत? तर आहेत रशिया, त्यानंतर सेकंड लागतो कॅनडाचा, मग लागतो चीन, मग US, अँड देन ब्राझील, आणि त्यानंतर लागतो ऑस्ट्रेलिया, आणि 7वा लागतो आपल्या भारताचा. ठीक आहे. हे झाले 6. आणि 7th कोणती कंट्री आहे? आपली इंडिया, आपल्या भारताचा क्रमांक लागतो. ठीक आहे. ह्यावर एक ट्रिकसुद्धा आहे छोटीशी इझी, तर मी त्यावर पण एक सेपरेट लेक्चर बनवेल छोटासा, म्हणजे तुम्हाला हे सर्व कंट्रीज व्यवस्थित लक्षात राहील. ठीक आहे. तर सध्या लक्षात ठेवा. फर्स्ट कोणता आहे? तर फर्स्ट आहे रशिया. सर्वात जास्त क्षेत्रफळ म्हणजे क्षेत्रफळानुसार फर्स्ट कोणता आहे? तर रशिया. मग सेकंड कुठला लागतो? तर तो कॅनडा. मग चीन. US फोर्थ आहे. ठीक आहे. इकडे कन्फ्युजन होतो थर्ड कोणता फोर्थ कोणता आहे. तर थर्ड US आहे, थर्ड चीन आहे, फोर्थ US आहे. ठीक आहे. रशिया, कॅनडा, चीन, US, नंतर ब्राझील, 5वं आहे, 6वं आहे ऑस्ट्रेलिया, आणि 7वं आपला भारत. ठीक आहे. आपला भारत, इंडिया. ठीक आहे. तर हे तुमचे झाले 7. तर त्यानंतरचे सुद्धा लक्षात ठेवा. तर तो म्हणजे 8वा आहे अर्जेंटिना. ठीक आहे. 8वा अर्जेंटिना लक्षात ठेवा. त्यानंतर 9वा आहे कझाकिस्तान, आणि 10वा आहे सुदान. ठीक आहे. हे पण लक्षात ठेवा त्यानंतरचे. तर टोटल 10 आपण पाहिलेले आहेत कंट्रीज. रशिया, कॅनडा, चायना, US, ब्राझील, ऑस्ट्रेलिया, त्यानंतर भारत 7वा, मग अर्जेंटिना 8वा, 9वा कझाकिस्तान, आणि 10वा कोणता आहे? तर तो सुदान. ठीक आहे. ह्यावर एक छोटीशी ट्रिक आहे, त्यावर मी एक सेपरेट लेक्चर बनवणार आहे, तेव्हा हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहतील. ठीक आहे. तर इतकी डिटेल्स आपण पाहिलेली आहे भारताच्या क्षेत्रफळानुसार. तर आणि लक्षात ठेवा एक लाईन, की भारताचे क्षेत्रफळ हे चीनच्या क्षेत्रफळाच्या सुमारे 1/3 आहे. ठीक आहे. भारताचे क्षेत्रफळ हे चीनच्या क्षेत्रफळाच्या सुमारे किती आहे? तर 1/3 आहे. ओके. आता पाहूया आपण भारताची लांबी. तर भारताची मुख्य भूमीची उत्तर दक्षिण. ठीक आहे. दक्षिणोत्तर लांबी किती आहे? तर ती आहे 3,214 किलोमीटर. ठीक आहे. आणि उत्तर दक्षिण म्हणजे लांबी काश्मीरपासून, उत्तरेला कुठून? तर काश्मीरपासून स्टार्ट होतो, तो दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. काश्मीर टू कन्याकुमारी. आणि किती आहे? 3,214 किलोमीटर म्हणजे सुमारे 3200 किलोमीटर. आणि पूर्व पश्चिम कशी आहे? तर ती गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यापासून, ठीक आहे, कुठून? तर गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यापासून पूर्वेला कुठे? तर अरुणाचल प्रदेश, AP. ठीक आहे. गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत पसरलेली आहे. ठीक आहे. तर किती आहे टोटल? 2,933, सुमारे 3,000 किलोमीटर. ठीक आहे. एक्झॅक्ट किती आहे? 2,933 पूर्व पश्चिम, आणि उत्तर दक्षिण 3,214. लक्षात ठेवा इतकी डिटेल्स. आता आपण ही सर्व डिटेल्स एकदा मॅपमध्ये सुद्धा पाहूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित रिवाईज होईल. तर मित्रांनो, मगाशी आपण जी काही डिटेल्स पाहिलेली आहे ती आता आपण मॅपमध्ये बघणार आहोत. तर व्यवस्थित ऐका, तुमची इकडे रिव्हिजनसुद्धा होणार आहे. तर सर्वात प्रथम आपण काय पाहिलेलं? तर भारताचा अक्षवृत्तीय विस्तार मी किती सांगितलेला? तर 8°4' उत्तर अक्षवृत्त ते 37°6' उत्तर अक्षवृत्त. तुम्ही इकडे पाहू शकता, हे आहे 8°4' उत्तर अक्षवृत्त ते 37°6' उत्तर अक्षवृत्त. ज्या आडव्या लाईन्स आहेत त्याला आपण काय म्हणतो? तर अक्षवृत्त. आणि रेखावृत्तीय विस्तार किती होता? तर 68°7' पूर्व रेखावृत्त ते 97°25' पूर्व रेखावृत्त. ठीक आहे. ज्या उभ्या लाईन्स आहेत आपण त्याला काय म्हणतो? तर रेखावृत्त. डन इथपर्यंत. आता ही जी लाईन तुम्हाला दिसते मित्रांनो, पर्पल लाईन्स,
ठीक आहे, ह्याला आपण काय म्हणतो, कर्कवृत्त. मी मगाशी तुम्हाला सांगितलं नाही, कारण ह्यावर मी एक सेपरेट लेक्चर बनवणार आहे छोटासा विथ ट्रिक, म्हणजे कोणकोणत्या स्टेट्समधून जातो ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. पण आता उल्लेख झालेला आहे तर मी सांगते. ठीक आहे, तर भारताच्या मध्य भागातून कोणत्या, तर 23.5 उत्तर अक्षवृत्त, लक्षात ठेवा 23.5 उत्तर अक्षवृत्त, त्यालाच आपण काय म्हणतो, कर्कवृत्त. ठीक आहे, आणि ते कुठून जातं, भारताच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे. स्टार्ट विथ गुजरात स्टेटमधून स्टार्ट होतो आणि एंड होतो मिझोराम या 8 राज्यातून जातो. ठीक आहे, त्यात कोणकोणते स्टेट्स आहेत, एक तर गुजरात, त्यानंतर राजस्थानमध्ये जातो, मग मध्य प्रदेशमध्ये जातो, मग छत्तीसगडमध्ये जातो, देन झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि लास्ट मिझोराम. ठीक आहे, या 8 राज्यातून कर्कवृत्त जातो. ही सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत एका सेपरेट लेक्चरमध्ये. हे सर्व 8 राज्य कसे लक्षात ठेवायचे यासाठी एक ट्रिकसुद्धा आहे छोटीशी, ती मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर हे इथपर्यंत कळालं तुम्हाला. आता आपण पाहूया भारताची प्रमाण वेळ. तर ही जी तुम्हाला ऑरेंज कलरची लाईन दिसते ही काय, तर भारताची प्रमाण वेळ 82.5 पूर्व रेखावृत्त आहे हे. ठीक आहे, म्हणजे कुठून जातं, अलाहाबाद, म्हणजे आपण त्याला आता प्रयागराज असे म्हणतो. ठीक आहे, हीच आहे आपल्या भारताची प्रमाण वेळ. ठीक आहे, आणि ग्रीनिचपेक्षा किती, तर 5.5 तासांनी पुढे आहे. त्यानंतर भारताचा आकार किती आहे, तर द्वीपकल्पी आकार कसा आहे, तर त्रिकोणाकृती आहे, जे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. ओके, पाया कुठे, उत्तरेला, आणि जे टोक आहे ते कुठे आहे, ते दक्षिणेला, आणि कुठे, तर हिंदी महासागराच्या बाजूला. ठीक आहे, त्यानंतर लांबी आणि रुंदीसुद्धा आपण पाहिलेली. तर लांबी म्हणजे कुठून, तर बघा उत्तर दक्षिण लांबी जर पाहिली तर काश्मीरपासून स्टार्ट होते, जी तुम्हाला ही लाईन दिसते रेड कलरची, तर काश्मीरपासून स्टार्ट होते आणि दक्षिणेला कुठे जाते, तर कन्याकुमारीपर्यंत, आणि ती किती आहे, 3214 किलोमीटर आणि सुमारे 3200 किलोमीटर. ओके, आणि जी पश्चिम पूर्व आहे ती कुठे आहे, तर गुजरातपासून स्टार्ट होते, जी तुम्हाला इकडे दिसते ब्ल्यू कलरमध्ये, गुजरातपासून स्टार्ट होते आणि एंड कुठे, तर अरुणाचल प्रदेशापर्यंत ती एंड होते, आणि ती किती आहे, 2933 किलोमीटर, म्हणजे सुमारे 3000 किलोमीटर. ठीक आहे, आणि हे भारताचं टोटल क्षेत्रफळ किती आहे मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे, तर 32,87,000 चौरस किलोमीटर. आणि किती वाटा आहे आपल्या जगामध्ये, तर 2.46, इकडे लिखते मी 2.46% इतका वाटा आहे. आणि कितवा रँक लागतो, तर 7वा. ठीक आहे, क्षेत्रफळानुसार जगामध्ये क्षेत्रफळानुसार भारताचा क्रमांक कितवा आहे, तर 7वा. कोणकोणते स्टेट्स पुन्हा एकदा सांगते मी शॉर्टमध्ये. रशिया फर्स्ट आहे, कॅनडा सेकंड, चीन थर्ड, US फोर्थ, ब्राझील फिफ्थ, सिक्स्थ ऑस्ट्रेलिया. नंतर भारताचा क्षेत्रफळानुसार कितवा लागतो, तर 7वा क्रमांक लागतो. आणि आपल्या भारतानंतर पण लक्षात ठेवा, आपण 10 पाहूया. एक अर्जेंटिना आपल्या भारतानंतर, म्हणजे 8वा. 9वा आहे कझाकिस्तान आणि 10वा आहे ते सुदान. ठीक आहे, त्यानंतर आपण एवढी डिटेल्स पाहिली. आणखीन एक लाईन पाहिलेली आपण, ती म्हणजे की भारताचे क्षेत्रफळ हे चीनच्या क्षेत्रफळाचं किती आहे, तर सुमारे 1/3 आहे. ठीक आहे, ओके. आणि मित्रांनो आता इकडे मॅप दिसतोय तुम्हाला, तर मी तुम्हाला ही पण लाईन सांगते की सर्वात पूर्वेचं जे टोक आहे ते कुठे आहे, तर घुअर मोटा गुजरातमध्ये. पूर्वेचं टोक हे होईलच पुढे आपलं, फक्त आता आलं आहे, तर तुम्ही ऐकून घ्या, पुढे रिव्हिजन होईल तुमची. तर सर्वात पश्चिमेचं टोक आहे ना, ते आहे घुअर मोटा गुजरातमधलं. ओके, आणि पूर्वेचं जे टोक आहे ते अरुणाचल प्रदेशमधलं किबितू आहे. ठीक आहे, किबितू, आणि इकडे कोणता आहे पश्चिमेला, घुअर मोटा. ओके, आणि सर्वात उत्तरेचं जर टोक विचारलं तर एक तर जम्मू काश्मीरमधलं इंदिरा कोल किंवा दफ्तर, हे 2 लक्षात ठेवा. एक तर इंदिरा कोल किंवा दफ्तर जे येईल ते लक्षात ठेवा. आणि त्यानंतर दक्षिणेला कोणतं, तर कन्याकुमारीमधला केप कोमोरिन. ठीक आहे, दक्षिण टोक. इथं तुम्हाला आयदर उत्तरेचं विचारलं तर काही ऑप्शन असेल, एक तर इंदिरा कोल असेल तर इंदिरा कोल टिक करा, दफ्तर असेल तर दफ्तर टिक करा, दोघांमधून एकच येईल. हे दोन्ही कुठे, जम्मू काश्मीरमध्ये उत्तरेचं टोक. आणि दक्षिणेचं कुठे आहे, तर कन्याकुमारीमधलं केप कोमोरिन. ठीक आहे, आणि हे काय तुम्हाला मित्रांनो, जर भारतातलं दक्षिण टोक विचारलं टोटल भारतातलं, तर ते कोणतं आहे, बेट धरून, तर तो आहे आपला इंदिरा पॉईंट. ठीक आहे, 6:45. ठीक आहे, तो इंदिरा पॉईंट आहे जर पूर्ण भारतातलं विचारलं तर. आणि जर बेटे सोडून विचारलं तर तो आहे कन्याकुमारी, केप कोमोरिन. ओके, तर इतके लक्षात ठेवा. सागर किनारा किती आहे आपल्या भारताचा,
तर तो आहे 7517 किलोमीटर. आणि भूसीमा किती आहे, तर भूसीमा आहे 15200 किलोमीटर. ठीक आहे, ही डिटेल आपण पाहणारच आहोत. भूसीमा आहे 15200 आणि सागर किनारे किती आहे, तर सागर किनारा आहे 7517 किलोमीटर. ठीक आहे, आणि जर बेटे सोडून असले तर ते किती येईल किनारा, तर 6100. ओके, तर एवढी डिटेल्स पुरी आजच्या लेक्चरमध्ये. तुमची रिव्हिजनसुद्धा झालेली आहे मित्रांनो. तर हा लेक्चर आजचा संपलेला आहे. काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट करून विचारा. ओके, तर मित्रांनो तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.